आज तरी किती लागल्या पुरसाय बाय गऱ्या बोडीक 500 रुपया दिन थायलंड असं गऱ्या बोडी हाड्या किती लागल्या पुर ना जाल्यार लॉस नुस्त्या बुडी मातीशी चोया ओ आश्क्रोटकार कित गरायत रे आता घरा बोट गेनु हग रागो केसो बाळ मता नुस्त्या धावतो तिंगा बस तू तिंगे किसला को सतायतो बघा आ तिंगा आइले सताव पागू किती हगरा नुस्ते धावतोले हे देश तोळ्या नुस्ते हातोरी किते नुस्त्या तरी किते हेच तेसो गऱ्या बोडनी मेड इन थायलंड गऱ्या बोडी ऑल नुस्त्या लागपाची ओय घरा बोडे कित लायला आश्क्रोट भजी लायलाय भजी ये तुमगे भज्याचे नाका पहिले सांगता बाहेर माता दोन तू कांत के घरा बोडे सर माकानी गऱ्या बोडे बाहेर मातले ऐ बाळ पळ तिंगबुळा तिंग सतायता हिंगबुळा हिंग सतायता लागल सत मग लागला ओडी सोया एडी एडी तू मागशा नांग एडी एडी काय किती किती मोरी आके मुझ माय आवय ये देश तोड्या हे दोळी मोरी रे चैल्या देशा तोड्या केदोळ नुस्त्या ते ओळ मोरी लागतायचय किती आती गऱ्या बोडी मेड इन थायलंड कास्ता मोरी काड काड मग तू मागसा नाग काड काड आगे मुझ माय चल बघ देशा तोड्या केदोळ नुस्त्या लागत ते होय मोरे सॉलिड कार्ड बिकी देव तू सांगो ना मेड इन थायलंड मग गऱ्या बोडी सोय कसो मोरी तू इससे 4 मुरी मेळतात जाय दिसाक कितको लागताय चले ते ओय राबा की झाले मोरी पोट बरे लिबोर लागत इशे लिबर लागत तो पिले आहे कितको आता कातोन चोयता समतेन एक एक पाट दोन काम जात आहे 2 in 1 तो पिल मेट आहे कातोत आता चोय दळे आहे जाल्यार कातो अरे एच कितको रे चोय आता मोर तुझी कितको कातोन दाखवत ती खरे कातो तो लागत रे अरे इन कातोला परस गारोन कातरून जायना रे तुझ्या तू मागसा नाक आ कातो ती चोय ना सक बरे ओनो तुझी कोण पाळ पळोले होईत तिंगाय माग डिस्टर्ब कोता आ चोय मोर कातोत ती देखू चोय दळगान ओळो धर यावरान भजांगल धर भजांगाली गारा कोण सरपाटेल कोण हा काय गो बरे जातले भजे बजे बेचकन धर ग शी बाहेर मार दे पाळ पळ पुन तुझी होईत तिंगाय माका किसारे आवई सच कित रे चल हे कितने चल कित रे ते भांगरा बिस्किट बगो बांगरा बिस्किटी आगे मुझ माय तू खबर ना किती हाटी तळे वर्ष पहिली कोणा इसना पोटा मी तो बांगरा बिस्किट मिळवती ते भाषेच आज माक मिळले एक एक मनशाके नशीब ते साहेबा चोळान चोळ देव बर करू माक हेदेचे मोरी पोटा बिस्किट दिल मग बांगराची केसो नशीब तेचो ये मेल्ल्याची आवो एच गरा बोडी माग दी रे कोणाको माग दी रे ई गऱ्या बोडी 500 रुपया दिन अल्टीमेट इन थायलंड तू 500 रुपये झाला 500 रुपये कोणता नादी तू कायची बोडी माग दी रे 5 दिता आड 5 रुपया 500 रुपये 5 रुपया आड 500 रुपया मेळटा गऱ्या बोडी बांग झाला समते नोट घे पैशांचे 500 नोट धर मोर जाय मग तुका मोरी और आणि गऱ्या बोडी और आवय थँक्यू आगे मुझ माय शे एश कोण तर दिसा 500 मोरियो लागल जा हुयो असं जाय रे ओय आणि एश कोण नुसत्या पोटा बिस्किट लागल जाल्यार भज्या दोंदान करून जाय लाज मला किती होय आणि को बरे गऱ्या कित लापाचे गऱ्याको होय बोज लाय पकड का नाका चो एथिंग असं दोन गांडोड घ्या आणि गांडळ लापाय गावठी लोकल गऱ्या बडी थायलंड गऱ्या बडी गांडळ नाही अरे किती तरी आड रे लापाकू हां लापाक आड अच्छा थायलंडाच्या किती लापाक किती दर यालाय यालाय दाखयता गांडळ लाय अच्छा लाय आता चय बरिया शेक सारखं लाय रा सारखे मार झाप मार 1 2 3 या माक मरे तुका किती चारू जाय आसलले माका किती चोय एश काम दोगांय इस्कला को झगडो परस दोगांय काजार जाया रे काजार आणि एको बिझनेस करया दोगांय काजार जाय एको बिझनेस करूया राव गो एको बिझनेस मोठे हुचकोतली वजाचे वासलोडाचे तुगे आश्रोटा बिझनेस बंद केल्या बोच सत माका आयसोटा बिझनेस बंद करपाचे होय तोकलेन बरे हा तू हुशार हाव मुठचे आहे मुगे आयसोटा बिझनेस बंद करपाचे आणि तुगे बजे हाडले नाचपाचे न्हू दिसरात बजे हाडला तू कोण नाच मु सांगिला तू तर आश्रोटिंग पाऊ मेती हा जाले मै पासा ते पाइकल्या चालती आश्रो पासा आयसोटू पाय हाता ए
किती उलयता जाण मग सगळे तुगले हाय दे खबर मागीर चल जात मरे तू काजार मोकडे डान मरे चैत आणि दोन दिसा सांगत तुका सांजकीच जायचं सांगून आहे ना चै किती लागल लागला बोलायचं ओकरा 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 लागला लागला देशे ओडा देशे ओर काढ सास कोर काढ आवय आवय कित लागल रे आ ओय आज खाली अरे आज तू काय बरी लागल बघ आवय मुझ माय आवय सायबा बघश शी आवय दर का तोऱ्या सोमती छानी आणि ओकोत ना राव किती मेळ झाला सोमते शेटी बगली होईता आणि पौश घेऊन येता आय जर याची तू ना तू काय बोल लागतोस म्हणून आवय की त्याची तुला फक्त का लागताय किती का तर तरी माशा हेल्प कर रे अरे लाग के मुगो तू ए तिंग गाव काय नाही पण असं सिंग गाव घाल जाय तो तू काय आणि बांगरा बिस्किट मिळेल झाला तू धरू मिळ पा ना च हा की मुझ माय किती ग्लुकोज टायगर बिस्किट काय करू Shit!